ग्रंथप्रेमी मनुष्य आहे, पण हे पुस्तक जाळतोय, कारण हे पुस्तक म्हणजे गुलामगिरीची साखळी आहे, मनुष्य धर्माची हानी करणारा विष आहे. जो प्रत्येक माणसाला आत्मप्रतिष्ठेने जगू देतो तो मनुष्य जगू सर्वांना सस्ने नमस्कार. मित्रांनो, आज 25 डिसेंबर बरोबर आजच्याच दिवशी 95 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांच्या समवेत महाड या ठिकाणी मनुस्मृती नामक ग्रंथाची होळी केली. तो ग्रंथ या ठिकाणी जाळला. या घटनेला बरोबर 95 वर्षे होत आहेत. मित्रांनो, हिंदू धर्मातील हा पवित्र ग्रंथ म्हणजे सवर्ण लोक हिंदू धर्मातील याला पवित्र ग्रंथ मानतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ग्रंथाची होळी करून शूद्रातिशूद्रांच्या व स्त्रियांच्या मुक्तीचं रणशिंक याच दिवशी म्हणजे 25 डिसेंबर 1927 ला फुंकलं आणि नव्या समाज व्यवस्थेच्या दिशेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाऊल उचललं. आता या ठिकाणी असं म्हटलं जातं की मनु नामक ऋषीनं मनुस्मृती या ग्रंथाची रचना केली. वास्तविक पाहता मनुच्याही अगोदर जाती व्यवस्था होती, परंतु मनुनं मनुस्मृती नामक या ग्रंथाच्या माध्यमातून या ठिकाणी जातीयतेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम किंवा या मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं संपूर्ण जी काही समाजव्यवस्था सांगण्यात आली होती, जी समाजव्यवस्था विषमतेवरती आधारित होती, ज्या समाजव्यवस्थेमध्ये स्त्रियांवरती आणि शूद्रातिशूद्रांवरती अतिशय कडक बंधनं लादण्यात आली होती, तिची पाळमुळं आजही आपल्याला समाजव्यवस्थेमध्ये दिसतात. आजही विषमतेची पेरणी ह्या मनुस्मृती नामक ग्रंथाने केलेली होती आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांच्या उपस्थितीमध्ये आपल्या अनुयायांच्या साक्षीनं या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं. या ठिकाणी मनुस्मृती ही काळसर्पिण आहे. या ठिकाणी याच ग्रंथाचं आजही मनोहर उर्फ संभाजी भिडे सारखे लोक जे धर्मांध लोक आहेत, जे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, किंवा काही ऋषी आहेत, अनेक लोक उघडपणे त्या मनुस्मृतीचं या ठिकाणी समर्थन करतात. परंतु हे लक्षात येत नाही या मनुस्मृती नामक ग्रंथामध्ये अशा स्वरूपाची समाजव्यवस्था आहे ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा विचार अजिबात नाही. याच्यामध्ये जातीयतेचं समर्थन आहे, वर्णव्यवस्थेचं समर्थन आहे आणि त्यातली त्यात शूद्रातिशूद्र व स्त्रियांना गुलामगिरीची बंधनं ज्या ग्रंथामध्ये लादलेत, तो ग्रंथ नष्ट करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा राज्यघटनेची निर्मिती झाली, त्या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये या मनुस्मृतीचा समूळ नष्ट करण्याचं काम सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी 25 डिसेंबर 1927 हा अविस्मरणीय क्षण आहे. खऱ्या अर्थानं स्त्रियांच्या व शूद्रातिशूद्रांच्या जीवनातला तो एक सुवर्ण दिवस आहे असं मी म्हणेन. कारण याच दिवशी खऱ्या अर्थानं मानवमुक्तीच्या लढाईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवात केली. वास्तविक पाहता या ठिकाणी 20 मार्चला सुद्धा चौदार तळ्याच्या सत्याग्रहाला स्पर्श केला आणि मानवमुक्तीच्या लढ्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. इथल्या माणसांना गुलामगिरीतून त्यांना मुक्त करायचं होतं म्हणून या ठिकाणी चौदार तळ्यावरती सत्याग्रह केला. तसंच ही व्यवस्था जी आहे, जी उतरण आहे, ही उतरण, ही व्यवस्था, ही जातीयता जी माणसामध्ये भेदभाव करते, काही विशिष्ट जातींना या ठिकाणी विशेष अधिकार देते, परंतु काही विशिष्ट जातींना म्हणजेच शूद्रातिशूद्रांना व स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाकारते, धनसंचय करण्याचा अधिकार नाकारते, जगण्याचा अधिकार नाकारते. आणि या सगळ्यांनी मात्र या इतर जे वर्ण मांडले गेले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या तिन्ही वर्णाची सेवा करण्याचं काम हे शूद्रांना या ठिकाणी त्यांना देण्यात आलं आणि अतिशय पिळवणुकीचं बंधनामध्ये जखडून ठेवण्याचं काम या मनुस्मृती नामक ग्रंथाने केलं आणि म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं. मित्रांनो, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की हे दिवस आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. त्यामुळं आपण हे दिवस विसरता कामा नये. आता ज्या पद्धतीनं बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं तेवढ्यावरच ते थांबले नाही. त्यानंतर अनेक सामाजिक आंदोलनं बाबासाहेबांनी उभारली आणि ज्यावेळेस घटना लिहिण्याचं काम आलं त्यावेळेस त्यांनी सामाजिक समतेचा म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता व सामाजिक न्यायाचा विचार राज्यघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आणला. आणि म्हणून मनुस्मृतीसारखा जो कायदा आहे, जो विषमतेवरती आधारित आहे, ज्याला आपण विषमतेची काळसर्पिण म्हणतो, त्या मनुस्मृतीला नष्ट करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
काळ वैर्य म्हणजे असं म्हणतो ना ही की रात्र वैऱ्याची आहे, खरंच वैऱ्याची आहे. काही मनुची पिलावळं आजही जिवंत आहेत आणि ती हळूहळू का होईना मनुस्मृतीचा कायदा आणण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. तेव्हा आपण सुद्धा सजग राहिलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं की हा जो काही समतेचा रथ मी इथपर्यंत आणलेला आहे तो तुम्हाला पुढे घेऊन जाता आलं तर बेहतर, नाही जाता आलं तर तो तिथून मागं हटवण्याचं काम करू नका. म्हणून फॅसिस्ट विचारसरणी पुन्हा बोकाळत आहे. वर्णव्यवस्था, जातीप्रथेला खतपाती घालणारे काही स्वतःला खूप समाजसुधारक म्हणणारे काही लोक आहेत. ते जाणीवपूर्वक या ठिकाणी भेदभाव निर्माण करण्याचं काम करतायत. मनोहर उर्फ संभाजी भिडेंसारखे लोक आहेत जे समाजामध्ये विषमतेची बीजं रोवण्याचं काम करतायत आणि मनुस्मृतीचं गोडवे गाणारे सुद्धा लोक आहेत. तेव्हा आपण सजग राहिलं पाहिजे. आजच्या दिवसाचं स्मरण करत असताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मानवमुक्तीसाठी खूप आंदोलनं केलेली आहेत. त्यांनी या ठिकाणी आपला प्रत्येक क्षण समाजाच्या उद्धारासाठी घालवला आहे आणि त्यामुळं या मनुस्मृतीसारख्या ग्रंथाचा निषेध आपण करतोय. दरवर्षी महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन होतं. पुस्तकांवर बाबासाहेबांचं जीवापाड प्रेम होतं. ते आपल्याला नव्हे तर जगाला सर्वश्रुत आहे. वैयक्तिक म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं वैयक्तिक ग्रंथालय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. त्यामुळं त्यांचा पुस्तकावर अपाट जीव होता. आणि एवढंच नव्हे तर एका ठिकाणी ते असं म्हणतात, जर काही कारणास्तव माझ्या जर घरावर जप्ती आली आणि जर माझ्या पुस्तकांना कोणी हात लावला त्या बेलीपाला मी गोळी घालून ठार करीन. एवढं पुस्तकावर प्रेम करणारे बाबासाहेब मनुस्मृतीसारखा ग्रंथ का जाळला याचं विश्लेषण करत असताना हे लक्षात येतं की मनुस्मृतीमुळे समाजामध्ये विषमता निर्माण झाली, जातीयता निर्माण झाली. प्रत्येक जात स्वतःला इतर जातीपेक्षा श्रेष्ठ मानायला लागली. त्यामुळे समाजामध्ये विषमतेची या ठिकाणी पेरणी झाली. त्याचप्रमाणे मनुस्मृतीमध्ये जसं अस्पृश्यता निर्माण झाली, अस्पृश्यांना अतिशय त्यांच्यामध्ये अस्पृश्यांचा स्पर्श त्यांचा विटाळ होऊ लागला. या ठिकाणी एवढंच नव्हे तर मनुस्मृतीच्या कायद्यामुळं शिक्षण घेण्याची म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे सोडून इतरांना शिक्षण घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी नाकारला. अस्पृश्यांना शिक्षणाच मनाई, चांगले कपडे घालण्याची मनाई. एवढंच नव्हे तर या ठिकाणी त्यांना संपत्ती म्हणजे धनसंचय करण्याचा आणि धनप्राप्ती करण्याचा सुद्धा या ठिकाणी मार्ग खुंटला आणि त्याच्यामुळे एक प्रकारे या समाजामध्ये विषमतेची प्रेरणी झाली. त्याचप्रमाणे महार, मांग, चांभार अशा अनेक शेकडो जाती आहेत. भटक्या विमुक्तातल्या काही जाती आहेत. यांना कायमच गावकुसाबाहेर म्हणजे गावाच्या बाहेर त्यांच्या झोपड्या आणि गावकुसाच्या बाहेर त्यांना आपली वस्ती करावी लागली. गावामध्ये प्रवेश करायचा असेल तर त्याला या ठिकाणी दुपारच्या वेळी त्याची सावली ऊन ज्यावेळेस डोक्यावर असेल त्याची सावलीचा सुद्धा विटाळ मानला गेला. या ठिकाणी अस्पृश्य समाजाच्या गळ्यामध्ये या ठिकाणी गाडगा आणि मागं बोराट्याची फेसाटी लावण्यात आली कारण त्याची पावलं उमटू नयेत म्हणून. अशा प्रकारची विषमता ज्या मनुस्मृतीमुळं निर्माण झाली आणि ती मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला जाळली. आणि म्हणून बाबासाहेबांचं पुस्तकावर जरी प्रेम असलं तरी त्यांनी या ठिकाणी मनुस्मृतीसारखा ग्रंथ जाळला आणि एका प्रकारे सामाजिक समतेला या ठिकाणी सुरुवात केली. आपण हेही समजून घेतलं पाहिजे की सावित्रीमाई ज्यावेळेस या ठिकाणी सावित्रीमाई ज्योतिबानी बहुजन समाजातल्या तळागाळातल्या माणसांना शिकवण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांच्यावरती चिखल आणि शेण फेकण्यात आलं, दगड त्यांना मारण्यात आले. ह्याची प्रेरणी मनुस्मृतीमध्येच आहे. छत्रपती शिवाजीराजांचा राज्याभिषेक नाकारला, तोही त्याला शूद्र समजून नाकारला. त्यामुळं ते सुद्धा या मनुस्मृतीमुळे झालेलं आहे. शंभूराजांना त्रास झाला, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा त्रास झाला. या सगळ्याची जी पाळमुळं आहेत ही मनुस्मृतीसारख्या ग्रंथामध्ये आहेत. आणि या मनुस्मृती ग्रंथाचं गोडवे गाणारे सुद्धा मनोहर उर्फ संभाजी भिडे सारखी माणसं किंवा काही संत आजही मनुस्मृतीचं गोडवे गातात. परंतु मनुस्मृतीचं वर आधारित जी विषमता प्रेरक किंवा विषमतेवरती आधारित ही जी काही समाजव्यवस्था होती ती समाजव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि भारतीय संविधान लागू झालं आणि सर्व समाजाला, सर्व जाती धर्मातल्या माणसांना जसं श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य मिळालं तसं समानतेनं जगण्याचं सुद्धा स्वातंत्र्य मिळालं. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी महाड या ठिकाणी आपल्या अनुयायांच्या करवी मनुस्मृती जाळून या ठिकाणी एका क्रांतीला सुरुवात केली. आणि या मनुस्मृती दहनामुळं शूद्रातिशूद्र व स्त्रियांना गुलामगिरीतून मुक्त होण्याचा मार्ग त्यांनी मोकळा केला आणि तिथून खऱ्या अर्थानं सामाजिक समतेच्या दिशेनं बाबासाहेबांनी आंदोलनाला सुरुवात केली. आणि म्हणून 25 डिसेंबर 1927 हा दिवस आपल्या जीवनातला अतिशय अविस्मरणीय दिवस आहे. हा आपण विसरून चालणार नाही कारण हजारो वर्षाची परंपरा मोडण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि
म्हणून त्यांनी मनुस्मृतीसारखा ग्रंथ जाळला. जरी ते पुस्तक प्रेमी असतील तर जे पुस्तक समाजामध्ये माणसामध्ये भेदभाव निर्माण करतंय, माणसाला तुच्छ समजायला लावतंय, एका समाजाला मुख्य प्रवाहापासून बाजूला फेकून देतंय, त्याच्या सावलीचा विटाळ होतो, त्याच्या स्पर्शाचा विटाळ होतो, अशा स्वरूपाची मांडणी करणारे जी काही ग्रंथ आहे, जो काही मनुस्मृतीसारखा ग्रंथ आहे, या मनुस्मृतीची होळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि म्हणून हा दिवस आपल्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे. याचं स्मरण आपण केलं पाहिजे. प्रत्येक बाबासाहेबांच्या जीवनातील असेल, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या जीवनात असेल, सावित्रीमाईच्या जीवनातील असेल, छत्रपती शिवाजीराजांच्या जीवनातला प्रसंग असेल, शंभूराजांच्या जीवनातला प्रसंग असेल, अण्णाभाऊ साठ्यांच्या जीवनातला प्रसंग असेल, हे सगळे आयकॉन्स आहेत, हे आपले आदर्श आहेत. आणि यांच्या जीवनातले प्रसंग, त्यांनी केलेले संघर्ष हे आपण विसरता कामा नये. आज आपण सन्मानाने जगतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा जो काही विचार आज समाजामध्ये रुजलाय, समताधिष्ठित समाजाची आपण जी पेरणी करतोय, हे करत असताना ह्या सगळ्या महापुरुषांचा विचार आपल्याला अंगीकारलं पाहिजेत. त्यांच्या जीवनातले प्रसंग आपल्याला माहिती पाहिजेत आणि त्याचं स्मरण आपण केलं पाहिजे, कारण तेच आपल्याला प्रेरणा देणार आहेत. काही महाभाग अक्कल शून्य, बुद्धी नसणारे, ज्यांच्या बुद्धीचं दिवाळं निघालं, ते लोक महापुरुषांचं बदनामी करत आहेत, त्यांच्याविषयी चुकीचा प्रसार करत आहेत. त्या महापुरुष त्यांना कळलेलेच नाहीत. आणि अशा बेअक्कल लोकांच्याकडं आपण दुर्लक्ष करा. त्यांनी कितीही महापुरुषांची बदनामी करू द्या, सूर्यावर थुंकण्याचा कितीही प्रयत्न करू द्या, यामध्ये महापुरुषांचं तेज हे सूर्यासारखं तेज आहे आणि ते कधीही किंचितही कमी होणार नाही. कारण तुमच्या माझ्यासारखी माणसं या महापुरुषांच्या विचारांचा जागर कायम करत राहतील. आणि म्हणून आजच्या मनुस्मृती दहन दिवसाचं स्मरण करूया. स्त्री शूद्रांनी आणि शूद्रातिशूद्रांनी ज्यांना गुलामगिरीतून मुक्त करणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे सामाजिक या ठिकाणी क्रांतीच्या दृष्टीनं उचललेलं हे पहिलं पाऊल होतं. त्यांनी महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह केला आणि त्याच महाडमध्ये मनुस्मृतीचं सुद्धा दहन केलं. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण एवढाच संकल्प करूया, ह्या सगळ्या प्रसंगातून एकच शिकूया, आपल्याला संघर्ष करायचा आहे. काळ वैऱ्याचा आहे, फॅसिस्ट विचारसरणी पुन्हा जोर धरत आहे, घटना बदलण्याचं षडयंत्र सुरू आहे. घटना बदलणं म्हणजे काय, तर त्यातली तरतुदी आहेत त्याला लवचिक करून ठेवणं, हे करायचं काम काही प्रवृत्ती करत आहेत. अशा वेळी आपण सगळ्यांनी एकजुटीनं पुन्हा सामाजिक प्रतिक्रांतीच्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. क्रांती प्रतिक्रांती ही होत राहणार आहे. त्या दृष्टीनं आपण सुद्धा सक्षमपणे आपल्यावर अन्याय अत्याचार जर झाला तर आपण त्याचा लढा सक्षमपणे उभारला पाहिजे. आपल्याला महापुरुषांचा विचार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी विज्ञानवादी दृष्टिकोन आपण अंगीकारला आहे. आणि त्या दृष्टीनं काही प्रवृत्ती या ठिकाणी महापुरुषांना बदनाम जरी करत असल्या तरी आपण जोपर्यंत महापुरुषांचा विचार पुढे घेऊन जाणार आहोत तोपर्यंत या प्रवृत्तींचं काही चालणार नाही. त्यांनी कितीही महापुरुषांची बदनामी करू द्या, महापुरुष होते म्हणूनच ते आहेत याचं भान त्यांना राहिलं नाही. सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेच्या पायी हे आज इतके लाचार झालेले आहेत की एकमेकाची उणीधुणी ते काढू लागलेत. त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही, परंतु सत्तेमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या काही लोकांना जायला पाहिजे. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या हक्कांची लढाई आपल्याला लढावी लागेल. संघर्ष हा संपलेला नाही आणि संघर्षातूनच निर्माणाची भूमिका होते किंवा निर्माण होत असतं हे बाबासाहेबांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीतून आपल्याला कळालं आहे. या दृष्टीनं आपण आजच्या दिवसाचं स्मरण करूया. धन्यवाद.